सर्वांना नमस्कार. मित्रांनो, तुम्ही पोस्टमन MTS आणि मेलगार्ड या पदांसाठी परीक्षा दिलेलीच आहे आणि त्यामध्ये पेपर जो 3 होता, त्यामध्ये तुमची एक टायपिंग स्किल होती, त्याबद्दल एक सूचना आलेली आहे आज. तर ती सूचना कशाबद्दल आहे ते आज आपण पाहू. सूचना आहे इव्हॅल्युएशन मेथोडॉलॉजी फॉर पेपर 3. पेपर 3साठी पेपर 3 होते तुमची टायपिंग स्किल, टायपिंग टेस्ट होती जी क्वालिफाईंग टेस्ट होती. तर त्याबद्दल एक सूचना आलेली आहे. तर ती आहे तुमचे इव्हॅल्युएशन कसे केलं जाईल पेपर 3 बद्दलचं. तर ते आपण आज इथं त्यांनी पॉईंट दिलेले, ते आपण पॉईंट वाचू. पहिला पॉईंट असा होता, सिस्टम विल फर्स्ट काउंट द टोटल नंबर ऑफ वर्ड्स ऑफ द मास्टर पॅरेग्राफ कॉन्फिगर्ड. मास्टर पॅरेग्राफ विल बी ऑफ 2000 की इम्प्रेशन्स. म्हणजे पहा, पहिलं सिस्टम म्हणजेच कम्प्युटर तुमचं पूर्ण टोटल नंबर वर्ड्स चेक करतील मास्टर पॅरेग्राफ, म्हणजे जो तुम्हाला पॅरेग्राफ आला होता. तर मास्टर पॅरेग्राफमध्ये असतात टोटल 2000 की इम्प्रेशन्स. पुढचा पॉईंट पाहू, मॅक्सिमम मार्क्स ऑफ 40 विल बी डिवायडेड बाय द टोटल नंबर ऑफ वर्ड्स अँड मार्क्स टू बी अवॉर्डेड फॉर इच करेक्ट मॅच वर्ड विल बी कॅल्क्युलेटेड. तर ही लाईन अशी म्हणते, नंतर जेवढे तुम्हाला टायपिंग टेस्टमध्ये जेवढे तुम्हाला मार्क पडतील त्याला 40ने भागलं जाईल आणि करेक्ट शब्दाला तुम्हाला मार्क जे दिले जातील ते सुद्धा काउंट केले जातील. तिसरा पॉईंट आहे, चेकिंग ऑफ इच वर्ड entered by the candidate from the beginning of the paragraph will be made through system for correctness matching word. If matching word is found within the first 5 word of the master paragraph, the word will be considered as correct word for awarding the marks. तर तिसरा पॉईंट म्हणतोय पहा, तुम्ही जो पॅरेग्राफ मारलेला आहे, टायपिंग स्किल दिलेली आहे ज्या पॅरेग्राफसाठी, तर त्या पॅरेग्राफचं तुमचं पहिल्यापासून चेक केलं जाईल. ते संपूर्ण चेकिंग असेल, सिस्टम थ्रू चेकिंग असेल, कारण की सिस्टम चेक करणार की तुम्ही जो शब्द मारला आहे तो बरोबर मारलेला आहे की नाही. तर जो चुकीचा असेल ते सुद्धा पाहिला जाईल. आणि समजा त्यांनी एक शब्द मॅच करायचं ठरवलं, तर त्यांनी जो शब्द दिलेला आहे तर तोच शब्द तुम्ही जो पॅरेग्राफ मारलेला आहात ते शब्द सुरुवातीच्या 5 शब्दापैकी त्यांनी चेक करणारे आहेत. आणि समजा द वर्ड विल बी कन्सिडर्ड ॲज करेक्ट वर्ड फॉर अवॉर्डिंग द मार्क्स. जर तुमचा तो शब्द पहिल्या 5 शब्दापैकी बरोबर आला असेल तर त्या शब्दाचे तुम्हाला मार्क दिले जातील. पुढचा पॉईंट पाहू, नेक्स्ट वर्ड एंटर्ड बाय द कॅन्डिडेट विल बी चेक फॉर अनदर 5 वर्ड्स ऑफ द मास्टर पॅरेग्राफ एक्सक्लुडिंग द मॅच वर्ड फॉर द करेक्टनेस मॅचिंग वर्ड. इफ मॅचिंग वर्ड इज फाउंड द वर्ड विल बी कन्सिडर ॲज करेक्ट फॉर अवॉर्डिंग द मार्क्स. जसं तुमचा 3 नंबरचा पॉईंटमधला करेक्ट शब्द सापडला, मग ते समोरचे 5 शब्द पुन्हा चेक करतील आणि त्या शब्दापैकी जरी तुमचा मॅचिंग वर्ड सापडला तरीसुद्धा तुम्हाला त्याचे मार्क दिल्या जातील. पुढचा पॉईंट पाहू, द प्रोसेस विल गो ऑन टिल द लास्ट वर्ड एंटर्ड बाय द कॅन्डिडेट्स. म्हणजे तुम्ही जेवढे शब्द मारलेत तर ते पूर्ण शब्द चेक केले जातील लास्टच्या शब्दापर्यंत. पुढचा पॉईंट, मिस्टेक्स ड्यू टू एक्स्ट्रा स्पेस, टॅब अँड एंटर कीज विल बी इग्नोर्ड अँड नो डिडक्शन इन मार्क्स टू द कॅन्डिडेट फॉर दिस इव्हॅल्युएशन. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही जे मिस्टेक केलात, एक्स्ट्रा स्पेस दिलात किंवा टॅब मारलात किंवा एंटर कीज दिलात, तर ते सर्व इग्नोर केलं जाणार आहे. त्याचं काय मार्क्स डिडक्शन नाही, म्हणजेच काय तुमचे या चुकांसाठी तुमचे मार्क्स जे आहेत ते कटणार नाहीत असं म्हटलेलं आहे. म्हणजे तुमच्या चुका ह्यामध्ये दुर्लक्षित केल्या जातील. पुढचा पॉईंट आहे तुमचा, नो डिडक्शन्स in the marks for the unmatched extra words entered by the candidate in the process. Marks will be awarded for the correct match words entered by the candidate. WRT master paragraph. आता पहा, हा सुद्धा पॅराग्राफ फारच महत्त्वाचा आहे. नो डिडक्शन्स इन द मार्क्स फॉर द अनमॅच एक्स्ट्रा वर्ड्स. समजा तुम्ही टायपिंग करत असताना चुकीनं कोणता एखादा शब्द दबला असेल किंवा तुम्ही चुकीचा शब्द मारलात तर त्याच्यासाठी सुद्धा तुमचे मार्क्स कटणार नाहीत. नो डिडक्शन असं त्यांनी म्हटलेलं आहे. मार्क्स विल बी अवॉर्डेड ओनली फॉर द करेक्ट मॅच वर्ड्स एंटर बाय द कॅन्डिडेट. म्हणजे तुम्ही जेवढे शब्द बरोबर मारले आहेत त्याचेच तुमचे मार्क्स धरल्या जातील. म्हणजेच सिम्पल सांगायचे त्यांना इथं की निगेटिव्ह मार्किंग इथे तुम्हाला दिली जाणार नाही. म्हणजे तुमच्या चुका याच्यामध्ये ग्राह्य धरल्या जाणार नाही. ॲट द एंड सिस्टम विल काउंट द टोटल नंबर ऑफ मॅच वर्ड्स अँड अराइव्ह ॲट द मार्क्स सेक्युअर्ड बाय द कॅन्डिडेट फॉर मॅक्सिमम मार्क्स ऑफ 40. मग शेवटी काय होईल, सिस्टम विल काउंट द टोटल नंबर ऑफ मॅच वर्ड्स. म्हणजे तुमचे पॅराग्राफ तुम्ही जे मारलात त्याच्यापैकी बरोबर पहिले सिस्टम शोधून काढेल तुम्ही किती शब्द मारलात. अँड अराइव्ह ॲट द मार्क्स सेक्युअर्ड बाय द कॅन्डिडेट फॉर मॅक्झिमम मार्क्स ऑफ 40. मग तुम्हाला 40 पैकी किती भेटू शकतात तेव्हा ते काउंट केलं जाईल. पुढचा पॉईंट,
percentage will be calculated rounding off to the nearest number. If the decimal value is less than 0.5, then the percentage will ignore the decimal value. If the decimal value is 0.5 and above, then the percentage will be rounded off to the next number. म्हणजे पहा काय म्हणते, percentage will be calculated rounding off to the nearest number. If the decimal value is less than 0.5, then the percentage will ignore the decimal value. समजा तुमची जर पर्सेंटेज आले असतील, समजा एक आपण मार्क उदाहरण धरू, आपण समजा तुम्हाला 1.5 मार्क पडले, 1.5 मार्क पडले तर तुमचे 1.5 हे जे मार्क आहेत तर ते 5 काउंट केले जात नाहीत, तर ते फक्त तुमचं एकच काउंट केलं जाईल. आणि समजा तुम्हाला 1.5 मार्काच्या वर पडले, 1.5 मार्काच्या वर पडले, समजा 1.6 पडले, तर ते तुमचे डायरेक्ट 2 मार्क काउंट केल्या जातील. पुढचा पॉईंट, इव्हॅल्युएटेड आन्सर शीट विल डिस्प्ले द मार्क्स ऑब्टेन आउट ऑफ 40 अँड पर्सेंटेज. सर्व झाल्यानंतर तुमचे इव्हॅल्युएशन झाल्यानंतर एक तुमची आन्सर शीट तयार केली जाईल जी आउट ऑफ 40 असेल, म्हणजे 40 मार्कापैकी तुम्हाला किती मार्क्स पडले हे त्यामध्ये सांगलं जाईल. आणि समोरचा पॉईंट आहे मित्रांनो की तुम्हाला कितीला पास आहे, किती मार्क्स तुम्हाला पडायला पाहिजे, किती पर्सेंटेज पडायला पाहिजे हे आता आपण पाहणार आहोत. तर इथं टायपिंग स्किलमध्ये तुम्हाला किती मार्क्स पाहिजे, इथं आपण कॅटेगरी वाईज आपण मार्क्स पाहू. तर तुम्हाला समजा SC ST कॅटेगरीचे जे असतील तर त्यांना पर्सेंटेज पाहिजे 65% टायपिंग स्किलमध्ये, तेव्हा त्यांचं क्वालिफिकेशन डन असेल. तर आपण दुसरी कॅटेगरी चेक करू. आणि समजा जे OBC कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना टोटल पाहिजे 70%. टोटल आपले शब्द होते 400, ठीक आहे, 400 वर्ड्स होते, तर त्याच्यापैकी तुम्हाला 70% पाहिजे पास होण्यासाठी. आणि जे UR कॅटेगरी आहे तर त्यांना टोटल पाहिजे पर्सेंटेज 75%, त्यांना 400 पैकी 75% पाहिजे पास होण्यासाठी. पुढची कॅटेगरी पाहू आपण. पुढची कॅटेगरी आहे EWS. EWS या कॅटेगरीसाठी लागतील तुम्हाला 70% पास होण्यासाठी, म्हणजे 40 पैकी 70% तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी लागतील. आणि PWD कॅटेगरीसाठी आहे 65% लागतील 400 मार्कापैकी. तर मित्रांनो ही आपण खूपच महत्त्वाची सूचना पाहिलेली आहे. मला माहिती आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी पहिले सबस्क्राईब करायचं आहे, कारण की असेच मी तुम्हाला नवनवीन अपडेट देत जाईल. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि हो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.